नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहतो काही ठळक घडामोडी आणि बातमी आहे खडक माळेगावमधून. खडक माळेगाव येथे डुकरांचा सुळसुळाट. दिवस दिवस पाणी पडत नाही आहे, पाऊस पडत नाही आहे, ते शेतकऱ्यांच्या मालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही आहे. त्यात इकडून तिकडून थोडं चांगलं पीक आलं तर त्या डुकरांचा खडक माळेगाव येथे नुसता सुळसुळाट सुरू आहे. निम्म पीक डुकरांनीच खाल्लेलं आहे. आता यावर प्रशासन काय कारवाई करणार किंवा या डुकरांचा काय बंदोबस्त करणार? डुक्कर पकडण्यात प्रशासनाला यश येणार का स्वतः तहसीलदारांनाच किंवा प्रांतांनाच डुक्कर पकडण्यासाठी किंवा गटविकास अधिकारी किंवा वन अधिकारी यांना डुक्कर पकडण्यासाठी खडक माळेगावमध्ये यावं लागणार का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अशोक नामदेव भोसले 1 एकर क्षेत्रामध्ये आपण बघू शकतो की अर्ध्याच्या वरती मक्याचं नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता प्रशासनाने थेट भरपाई देण्यात यावी, अन्यथा प्रशासनाच्या विरोधात उपोषण करण्याची वेळ सर्वसामान्य जनतेवर येऊ नये असा ठोस इशारा विनोद भोसले यांनी प्रशासनाला दिलेला आहे. झालेलं आमचं नुकसान प्रशासनाने भरून द्यावं, अन्यथा स्वतः आपण ते डुकरं पकडण्यात यावे, अन्यथा आपल्या विरोधात 30 तारखेला लासलगाव या ठिकाणी उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः विनोद अशोक भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. डुकरांचा बंदोबस्त झालाच पाहिजे ही मागणी होत आहे. आता आपण माकामध्ये जातोय. डुकरांनी जी नासधूस या ठिकाणी करण्यात आलेली आहे ती कशा स्वरूपाची आहे बघू शकतो. इथूनच सुरुवात झालेली आहे. हे बघू, अरे बाप रे. म्हणजे पूर्णपणे खाली झोपवलेली. हा, इकडे दाखव परत. या काही जिथं आपण जिथूनच ठरलं ना. अगं पुढे म्हणजे पूर्ण मक्कात आहे का? चांगलीच नुकसान झालेली काय? म्हणजे आखी चावंत केलेली आहे आणि इथं तर काही ठेवलंच नाही.